नालासोपाऱ्यात 15 फेब्रुवारी 2023 रोजी 1 वर्षाच्या मुलीचे एका माथेफिरूकडून अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला बिहार राज्यातून अटक करून पीडित मुलीची सुटका केली आहे. नालासोपारा पूर्व आचोळी डोंगरी येथून 15 फेब्रुवारी रोजी 5:30 वाजता 1 वर्षाच्या मुलीचे तिच्या राहत्या घरातून बाहेर खेळत असताना त्याच परिसरात राहणारा आरोपी सुमेंद्र कुमार सुकलदास मंडल यांनी तिचं अपहरण केलं होतं. अपहरणकर्ता मुलीला घेऊन जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैदही झाला होता. या इसमाला जर कोणी पाहिले तर तत्काळ आचोळी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही पोलिसांतर्फे करण्यात आलं होतं. या प्रकरणी आचोळा पोलीस आणि गुन्हे शाखेच्या टीमनं अपहरत मुलीच्या तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी सुरेंद्र कुमार मंडल याला अपहरत मुलीसह बिहार राज्यातून ताब्यात घेतला आणि लहान मुलीला सुखरूप तिच्या आई वडिलांच्या ताब्यात दिला.